भारतात अशा अनेक परंपरा आहेत ज्या त्यांच्या मूळ स्वरूपात अनेक वर्षांपासून चालत आल्या आहेत. या परंपरांचे पालन करणारे पूर्ण श्रद्धेने त्यांचे पालन करतात. यातील काही परंपरा धोकादायकही आहेत, परंतु त्या पार पाडताना लोकांच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती नसते आणि ते घातक परंपरांचे पालन करण्यापासून मागे हटत नाहीत. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला भारतातील अशाच काही परंपरांबद्दल सांगणार आहोत ज्यांबद्दल जाणून तुम्ही हैराण व्हाल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, लहान मुलांना दर्ग्याहून खाली फेकणे. महाराष्ट्रातील सोलापूर येथील बाबा उमर यांच्या दर्ग्यात मुलांना वरून खाली फेकतात. ही एक विचित्र परंपरा आहे. येथे हिंदू आणि मुस्लिम आपल्या मुलांना सुमारे 50 फूट उंचीवरून खाली फेकतात आणि खाली उभे असलेले लोक त्या मुलांना चादरीने पकडतात. असे केल्याने मुलांचे आरोग्य आणि शरीर बळकट होते असा त्यांचा विश्वास आहे. ही परंपरा सुमारे 700 वर्षाहून अधिक काळापासून सुरू आहे. नंबर दोन, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देवीला दुधी अर्पण केली जाते. छत्तीसगडमधील रतनपूर येथे असलेल्या शतानदेवी मंदिराशी एक अनोखी परंपरा जोडली जाते. येथे मंदिरात दुधी अर्पण केली जाते. येथे लोक आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात. असे मानले जाते की जो कोणी येथे दुधी अर्पण करतो त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते. नंबर तीन, पर्वत सांगतो बाळाचे लिंग. झारखंडमधील खुकरा गावातील एक अनोखी परंपरा आहे जी गेल्या 400 वर्षांपासून सुरू आहे. या गावात एका डोंगरावर चंद्राची आकृती बनलेली आहे. चंद्राचा आकार असलेला हा डोंगर गर्भातील बाळाचे लिंग सांगतो अशी गावातील लोकांची श्रद्धा आहे. गरोदर स्त्रिया दुरूनच दगड फेकतात. जर हा दगड चंद्रासारखा बनलेल्या आकृतीला लागतो तर गर्भात मुलगा असल्याचे म्हटले जाते. जर तोच दगड बाहेर लागला असेल तर मुलगी गर्भात वाढत आहे. या परंपरेवर तेथील ग्रामस्थांची अटूट श्रद्धासुद्धा आहे. नंबर चार, गायीच्या पायाखाली चिरडणे. मध्य प्रदेशातील उज्जैनमधील काही गावांमध्ये ही परंपरा शतकानुशतके सुरू आहे. ह्यामध्ये लोक जमिनीवर झोपतात आणि गायी त्यांच्यावर धावतात. ही परंपरा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी एकादशी सणाच्या दिवशी केली जाते. या दिवशी उज्जैन जिल्ह्यातील भिदावत आणि आसपासच्या गावातील लोक प्रथमच त्यांच्या गायींना मेहंदी लावतात, मग गळ्यात माळ घालून वाटेत ते आडवे पडतात. त्यानंतर गायी सोडल्या जातात आणि त्या धावता धावता लोकांवरून जातात. लोकांचा असा विश्वास आहे की यामुळे प्रगतीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. नंबर पाच, मुलांना मानेपर्यंत मातीत गाडले जाते. उत्तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या ग्रामीण भागात एक विचित्र परंपरा आहे जिथे मुलांना शारीरिक आणि मानसिक अपंगत्वापासून वाचवण्यासाठी त्यांच्या मानेपर्यंत त्यांना जमिनीत गाडले जाते. माती अत्यंत पवित्र असून ह्या प्रथेनुसार मुलांना 6 तास मातीत ठेवले जाते अशी यामागची धारणा आहे. तर मित्रांनो, या आहेत भारतातील काही विचित्र परंपरा. तुम्हाला ही माहिती आवडल्यास आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हां, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.